नमस्कार, मी धनंजय निकम तुमचे समर्थ अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. लास्ट भागामध्ये आपण जाणून घेतलेले रजिस्टरचे काम काय आहे, ठीक आहे. आणि शेवटीला आपण सांगितलेले गेलेले की या भागामध्ये आपण शिकणार आहे रजिस्टरचे कलर कोड. रजिस्टरचे कलर कोड जाणणे का आवश्यक आहे? कारण जेव्हाही आपण PCB चेक करतो त्यावेळेस अनेकदा असं होतं की PCBचे व्हॅल्यू प्रॉपर येत नाही. त्यामुळे आपल्याला समजून येत नाही की हा नेमका कोणत्या व्हॅल्यूचा रजिस्टर आहे. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, जेणेकरून या व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्ही जाणून जा की रजिस्टरच्या कलर कोडवरनं त्याची व्हॅल्यू एक्झॅक्ट काय आहे हे आपल्याला एक्झॅक्ट जाणून घेता येईल, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरू करूया. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की रजिस्टरवर डायरेक्ट व्हॅल्यू का टाकत नाही. याचं कारण असं आहे की रजिस्टर हा आकाराने खूप लहान असल्यामुळे काही वेळा त्यावर व्हॅल्यू टाकणे हे पॉसिबल होत नाही. त्यामुळे मॅन्युफॅक्चर रंगाच्या पट्ट्यांचा वापर करतात. त्या रंगांच्या पट्ट्यांची व्हॅल्यू काढून आपण एक्झॅक्ट रजिस्टरची व्हॅल्यू समजून घेऊ शकतो. रजिस्टरचे कलर कोड हे काही पुढील प्रमाणे. ब्लॅक कलर असेल तर त्याची व्हॅल्यू 0, ब्राऊन कलर असेल तर त्याची व्हॅल्यू 1, रेड असेल तर व्हॅल्यू 2, ऑरेंज असेल तर व्हॅल्यू 3, येलो असेल तर 4, ग्रीन असेल तर 5, ब्लू असेल तर 6, व्हायलेट असेल तर 7, ग्रे असेल तर 8 आणि व्हाईट असेल तर 9. आता काही उदाहरणावरनं तुम्हाला सांगतो की रजिस्टरची व्हॅल्यू ही कशी ओळखायची, ठीक आहे. तर फर्स्ट आपलं एक्झाम्पल आहे. समजा रजिस्टरवर पट्ट्या आहेत ब्राऊन, ब्लॅक, रेड, गोल्ड, ठीक आहे. तर ब्राऊनचा नंबर आहे 1, त्यानंतर ब्लॅकचा नंबर आहे 0, त्यानंतर रेडचा नंबर आहे 2 आणि गोल्ड हा जो आहे तो ±5% असतो, ठीक आहे. तर आता आपण व्हॅल्यू काढूया, ठीक आहे. तर फर्स्ट जे दोन आहेत ते दोन्ही मिळून किती अमाऊंट होते, म्हणजे 1 आणि 0 हे खाली घेतले 10 झाले, ठीक आहे. आणि जो थर्ड जो कलर कोड आहे, ठीक आहे. तर समजा 1 असेल तर 10, 2 असेल तर 100, 3 असेल तर 1000, असं 0 वाढत जातो, ठीक आहे. 10च्या पुढे 0 वाढत जातो जसं जसं नंबर मोठा असेल, ठीक आहे. तर आता आपण हे 1 आणि 0 खाली घेतले, हे 10 झाले. याला इंटू करायचं, इंटू 100, कारण इथं 2 आहे, ठीक आहे. इंटू 100 केलं, मग 10 इंटू 100 इज इक्वल टू 1000 ओहम. 1000 ओहम म्हणजे थोडक्यात ते झाले 1K ओहम. आणि हा टॉलरन्स जसा तसा खाली आला, ठीक आहे, ±5%, ठीक आहे. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, ठीक आहे. यामध्ये रेड, ब्राऊन, गोल्ड असं दिलेलं आहे, ठीक आहे. याचे नंबर्स आहेत, याची व्हॅल्यू आहे 2, 2 म्हणजे रेडची व्हॅल्यू 2, रेडची व्हॅल्यू 2, ब्राऊनची व्हॅल्यू 1, त्यानंतर गोल्डची व्हॅल्यू ±5%, ठीक आहे. तर आपण हे दोन्ही एकत्र खाली घेतले, ठीक आहे, 22 झाले. इंटू आता इथं 1 आहे, तर 1 म्हणजे 10, तर 22 इंटू 10 इज इक्वल टू 220 ओहम, ठीक आहे. 220 ओहम जसे जसे खाली घेतले आपण आणि त्यानंतर त्याच्या बाजूला लिहिलं ±5%. हे ±5% म्हणजे काय की व्हॅल्यू ±5% कमी किंवा जास्त असू शकते. यासाठी हा टॉलरन्स दिलेला असतो, हा आपला टॉलरन्स आहे. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल, ठीक आहे. मी काही क्वेश्चन्स प्रिपेअर केलेले आहेत, ज्यामध्ये जसं आज आपण जाणून घेतलं रजिस्टरचे कलर कोड कसे ओळखायचे, त्यांची व्हॅल्यू कशी काढायची, ठीक आहे. त्या रिलेटेडच हे क्वेश्चन्स आहेत, ठीक आहे. तर यांचे बरोबर उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता, ठीक आहे. तर क्वेश्चन नंबर 1 आहे ब्राऊन, ऑरेंज, रेड, गोल्ड, ठीक आहे. याची तुम्हाला व्हॅल्यू काढायची आहे, ठीक आहे, आणि कमेंटमध्ये टाकायची आहे. सेकंड क्वेश्चन आहे ब्लॅक, ब्राऊन, रेड, गोल्ड, ठीक आहे. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे ब्लू, ग्रीन, ब्राऊन, गोल्ड. हे जे 3 क्वेश्चन आहेत यांचे
आपल्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही उत्तर पाठवा. ठीक आहे. जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर मी त्या कमेंटला हार्ट देईन. ठीक आहे. आणि आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल. ठीक आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला जो व्हिडिओ आहे त्याला लाईक करा. ठीक आहे. आणि आपल्या व्हिडिओला हाईप करा, ज्याच्यामुळे आपली जी कम्युनिटी आहे ती अशीच वाढत राहील. थँक्यू.